कितीही चमकव ब्रो, सर्वांना माहितीये की बेस्ट बाईक तर माझीच आहे. टेस्ट करणार? थांबू नको रे, चालत राह तू. थांबू नको रे. ओय, जनरेटर बंद कर. सगळ्यांना माहितीये. थांबू नको रे. फक्त कॅस्ट्रॉल ऍक्टिव्हचे उत्कृष्ट 3x प्रोटेक्शन ठेवते आपल्या इंजिनला नेहमी फिट. कॅस्ट्रॉल ऍक्टिव्ह द्वारे 3x प्रोटेक्शन. थांबू नको रे.